झी 24 तास एक पाऊल पुढे। वाढत्या पाऱ्यासोबतच विदर्भात पाण्यासाठीची वणवणही वाढीस लागलेली। नागपूर जिल्ह्यात ग्रामीण भागात पाणी प्रश्न गंभीर झालाय। एप्रिल मध्येच ही परिस्थिती असताना संपूर्ण मे महिन्यात काय होणार याची भीती सर्वांनाच वाटते आणि याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या अभ्यासावरही होतोय। विदर्भात सध्या सूर्य आग ओकतोय। सरासरी 41 डिग्री तापमान असल्यानं दिवसा घराबाहेर पडणंही अवघड झालंय। अशा स्थितीत उन्हाबरोबरच पाणी टंचाईचे चटकेही नागपूर जिल्ह्यातल्या ग्रामस्थांना सहन करावे लागतायत। गावातल्या विहिरी बोरवेल असे तळाला गेलेत। कुठे 1-2 किलोमीटरची पायपीट तर कुठे सायकलवर पाण्याची ने आण तर कुठे बैलगाडीतून पाण्यासाठीची वणवण। ग्रामीण भागात सध्या सगळीकडेच हेच चित्र दिसून येत आहे। आम्हाला लांबून या रागावर 10 किलोमीटर खूप त्रास आहे उन्हाळ्याचा पाण्याचा। गर्दी खूप राहते नळाव एक हँडपंप असल्यामुळे। पाण्याची तर पुष्कळ म्हणजे बेकार समस्या इथं आणि मी 4 किलोमीटर वरून आलो इथं पाणी भरासाठी। तिथं पाणी नसल्यामुळे आम्हाला एवढ्या दूर यावं लागते पाणी भरासाठी आणि पाण्यामुळे पुष्कळ आमच्या सगळ्या म्हणजे जीवन दैनंदिन जीवनात पूर्ण फरक पडतोय। जिल्ह्याच्या ग्रामीण भागात अनेक ठिकाणी विहिरी आणि बोरवेल हेच पाण्याचे मुख्य स्रोत आहेत। उन्हाळ्यात ते आटत चालल्यानं पिण्याच्या पाण्यासाठीचा संघर्ष तीव्र झालाय। पुरेसे पाणी नाही, टँकर गावात कधी येईल याचा नेम नाही, या सगळ्याचा फटका विद्यार्थ्यांनाही बसतोय। रात्री बेरात्री केवळ पाण्यासाठी धावपळ करावी लागते, त्यामुळे आम्हाला शाळा कॉलेजेस वगैरे परिणाम पडते त्याच्यावर। जिल्ह्यातल्या 13 तालुक्यांपैकी 562 गावांमध्ये पाणी टंचाई आणि पर्यायानं दुष्काळ सदृश परिस्थिती आहे। त्यातही हिंगणा, करोल, नरखेड आणि कामठी तालुक्यातील परिस्थिती अधिक चिंताजनक आहे। डोंगराळ भागात परिस्थिती अधिकच भीषण आहे। जिल्हा प्रशासन मात्र परिस्थिती नियंत्रणात असल्याचा दावा करण्यात मग्न आहे। किती कोटींच्या कामांना मंजुरी दिली हे सांगत त्यातच धन्यता मानण्यात येते। जिल्ह्यात 4,43,00,000 रुपयाचे निधी आमच्याकडे उपलब्ध करून दिलेली आहे। या टोटल आराखड्यामध्ये जवळपास 230 विंधन विहिरी घेतोय, तसेच 247 आपण विंधन विहिरीची दुरुस्ती करतोय, तसेच आपण टेम्पररी पाणी पुरवठा योजना जे आपण 6 ठिकाणी सुरू करतोय आणि 31 गाव असे आहे जिथे आम्हाला टँकर लावण्याची ही शक्यता आहे तसं होऊ शकते। सरकारी अधिकारी आकडेवारीतून काही सांगत असले तरी प्रत्यक्ष परिस्थिती मात्र दिवसेंदिवस अधिकच भीषण होते। अजून 60 दिवस कसे काढायचे हा प्रश्न सर्वांना सतावतोय। सरकार आणि राजकारणी याकडे गांभीर्यानं कधी बघणार असा सवाल विचारण्यात येतोय। पाण्याकरता ग्रामस्थांना या प्रकारे वणवण फिरावे लागते आणि काही पहिलं वर्ष नाही तर दर उन्हाळ्यात त्याच प्रकारे ग्रामस्थांना पाण्याकरता वणवण फिरावे लागते। आणखी किती उन्हाळ्यात याच प्रकारे फिरावे लागेल हा प्रश्न संतप्त गावकरी विचारतायत। अखिलेश हळवे, झी 24 तास, नागपूर। झी 24 तास, एक पाऊल पुढे।